रेस्पेक्टेड डायस, रेस्पेक्टेड डॉक्टर उमेश बगाडे सर, डॉक्टर धनाजी मासाळ, डॉक्टर अवनीश पाटील सर, डॉक्टर भास्करराव कदम, डॉक्टर मुकुंद मुजावर, डॉक्टर माळी सर, डॉक्टर हरेश कुमार सिंग एंड ऑल माय कलीग्स, प्रोफेसर्स, स्टूडेंट्स एंड डियर पार्टिसिपेंट्स. So, it's my pleasure to introduce you Dr. Umesh Bagade sir, Professor, Department of History and AIC, Dr. Babasaheb Ambedkar, Marathwada University, Aurangabad. Dr. Umesh Bagade sir received his BA, MA, MPhil and PhD degree from Pune University. He has research and teaching interest in the history of anti-caste movement, intellectual social history of modern Maharashtra, historiography, studies of caste, economy, and history of caste gender consciousness. His book, Reform Movement of Maharashtra and Caste Class Hegemony in Marathi, theorizes the dynamic of religious ideologies entrapped in caste class contradictions of 19th century Maharashtra. It offers critical analysis of abortive modernity predicted under caste class and gender politics and upholds the trajectory, hegemony, and counter-hegemonic dimensions of social reform movement. His biography of Mahatma Jyotirao Phule situated Phule as the major thinkers who tried to build an alternative culture in 19th century Maharashtra. He wrote several articles on subaltern studies, historiography of Mahatma Phule and Dr. Ambedkar. His other books, Dr. Ambedkar's Jati Mimamsa, Brahmani, Pitrusatyacha Vichar Vyuha. He also wrote Dr. Ambedkar's Historiography. Professor Dr. Bagade is currently working on trilogy of books tracing three different trajectories of caste consciousness in modern Maharashtra, unfolding changing textures of Dalit, peasants and Brahmin caste consciousness. He has served a director of Rajasri Shahu Maharaj Research Center, which organized several workshops, seminars, conferences on different socials, academic, pedagogic, and research themes. He also worked as the member of editorial board of the journal like Srivani Samaj Prabodhan Patrika. He worked in various capacities on the board of studies in different universities and worked as a member of advisory board Center of Freedom Struggle, IGNO, New Delhi. He also availed 3 terms of associationships of IIAS Shimla. Contributing important research articles, he is president of Nana Patil Academy. He is president of Pradesh Nana Patil Academy, working as a collaborative intellectual intervention in social transformation. He also published his research paper international national journals. I will mention only some names: Satyashodhak, Rashtravad, Brahmani, Abrahmani, Dharma Jati Sangharsha, Ani Bharat, Bhautidya Prabodhini, महाराष्ट्रातील प्रबोधन आणि वर्गजाती प्रभुत्व, विचार सरणी एडिटोरियल ऑफ मुकुंदराव पाटील, महात्मा ज्योतिराव फुले दलित जाणीवा प्रभुत्व आणि प्रतिकार, डॉक्टर आंबेडकर हिस्टॉरिकल मेथड्स सोशल कॉन्शियसनेस इन पीजंट्स. सो सर हॅज डन लॉट्स ऑफ वर्क, इज रिसर्च एरिया इज व्हेरी लार्ज अँड ब्रॉड, सो आय कांट मेन्शन ॲट अ टाईम ऑल थिंग्स in a time, so I am going to mention some things. Especially I have to use Marathi language for that, because I think never this language I can't mention. jeva jeva sarancha introduction karto teva mi ya goshti nehmi bolto, ha maza adhikar ase mi samajto, karan ki tesh ahet motha varsa sarankadna amhala bhetla aahe. To Dr. Umesh Bagade sir जी विचारसरणी वापरतात मी फक्त प्रयत्न करणार, सरांनी मान्य करावा असा दावा नाही आमचा, पण मार्क्सवाद, फुले आंबेडकरवाद ही एक मोठी विचारसरणी कॉम्रेड शरद पाटील साहेब यांनी उभी केली होती. एक त्यांनी म्हणजे सौद्रांतिक मार्क्सवादपर्यंत काम करत राहिले ते अगदी मरेपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत. तर मार्क्सवाद, फुले आंबेडकरवाद याच्या कक्षा विस्तारून आंतोनिया ग्रामशी यांचा स्थान गोवाचा जो सिद्धांत आहे, याबरोबर जातीची ब्राह्मणी पितृपरंपरा व यातून झालेले इतिहासाचं स्थित्यंतर, जातींची बंदिस्तता
यांचा उलगडा त्यांनी वेळोवेळी आपल्या पुस्तकांमधून केलेला आहे. मध्ययुगीन काळातील संत परंपरा असो, 18 ते 20 शतकातील महाराष्ट्रातील समाजव्यवस्था, डी डी कोसंबी, काँग्रेस शरद पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जातीमीमांसा असेल, त्यांनी अत्यंत ताकदीने आपल्या पुढे वेळोवेळी लिखाणाच्या आणि व्याख्यानांच्या माध्यमातून मांडलेली आहे. इतिहासातील विविध प्रवाहांनी भारतीय इतिहास समजून घेताना जी गल्ल जी चूक केली आहे त्या सर्व इतिहास प्रवाहांनी केलेल्या चुका टाळून डॉक्टर उमेश बगाडे हे आजच्या काळात सत्याचा जवळ जाणारा पण त्याबरोबर उत्कृष्ट मीमांसा गाठणारा तात्विक चौकटींना सुद्धा भेदून पुढे आपल्याकडे मांडतात. ते मला नाही वाटत की डॉक्टर उमेश बगाडे सर यांचं पहिलं जे पुस्तक आहे तिथपासून तर त्यांचं रिसर्च पेपर वाचा, त्यांचं कुठलंही पुस्तक बघा, आपल्याला असं त्यांच्या चुका शोधून काढता येतील का किंवा त्यांच्यावर आपल्याला काही उणीवा आपल्याकडे मांडून ताकदीने त्याच्यापुढे एखादी रिसर्च पेपर मांडता येईल का, हे फार एक मोठा प्रश्नचिन्ह आपल्यापुढे उभा राहतो. हीच त्यांची फार मोठी ताकद आहे. मी पहिल्यापासून बघत आलो त्यांची पुस्तकं जेव्हा वाचतो मी की मग आपल्याला याच्यापुढे जाता येतं का हा विचार मोठा प्रश्न आपल्यापुढे उभा राहतो. तर त्यांनी वेळोवेळी रिसर्च पेपर कसा लिहावा अगदी सर मी विद्यार्थी असताना तुम्हाला आठवत नसेल मी हा किस्साही मेन्शन केला पण मी आज एक कोऑर्डिनेटर म्हणून मी अधिकारात घेतो आणि मान्य करतो की मी 2008 एम ए सेकंडला असताना जे हिंद कॉलेजला एक कॉन्फरन्स झाली होती तेव्हा सगळे पेपर प्रेझेंट करत होते आणि अगदी जे स्वतःला रती मारा ते समजतात त्यांनी जे रिसर्च पेपर मांडले तेव्हा डॉक्टर उमेश बगाडे सर त्याचे चेअरपर्सन होते, प्रमुख अध्यक्ष होते. तेव्हा त्या प्रत्येकाचे पेपरमध्ये काय चुका राहिल्या, काय गुन्हेवा राहिल्या, कुठल्याही मुलाही जाणं ठेवतात की तुझं हे चुकलंय बाबा, त्याला इतके 10 तू रेफरन्स वापरायला पाहिजे, हा रिसर्च पेपर होऊ शकत नाही, हा एखादी कथा होऊ शकते असं ते स्पष्टपणे तिथं बोलले होते. आणि एम ए सेकंडचा विद्यार्थी म्हणून म्हटलं अरे बाबा असं पण असतं का. तर मी बऱ्याचदा काही कॉन्फरन्सला म्हणलो सर की घाम लोकांचा फुटायला पाहिजे, रिसर्च पेपर लोक सादर करतात त्याला असं वाटतं की मी सर्वात टॉप रिसर्च करतोय, म्हणजे कवीला कळावं की कविता का करू नये, मी कविता करू नये हे जरी समजलं तर ते एक मोठं यश असतं. तसं रिसर्च पेपर करताना आपण कायम प्रवास करत असतो, विकास होत राहावा, तर माणसं इतकं आनंदी होत राहतात रिसर्च पेपर सादर करतात त्याला कोणी ऑब्जेक्शनही घेत नाही. पण हे ऑब्जेक्शन आजपासून बरोबर जवळजवळ 14 वर्षापूर्वी सरांना घेताना मी बघितलं होतं आणि सरांना भेटतोही होतो. तर सर म्हणतात की रिसर्चचे एका आर्टिकलला 3-4 पुरावे कसा असावेत हे सरांच्या तोंडून मी ऐकलंय, मी जास्त हे करणार नाही कारण की सरांना स्तुती सुद्धा आवडत नाही. तर त्यामुळे मी एक मोठा बहुमान समजतो छत्रपती शिवाजी कॉलेजचा की आजच्या इतिहास विभाग छत्रपती शिवाजी कॉलेज आणि इतिहास विभाग शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर डॉक्टर अमरीश पाटील सर समोरच आहे. तर यांच्या संयुक्त विद्यमाने जो वेस्टर्न महाराष्ट्र इन ट्रान्झिशन हा आंतरराष्ट्रीय परिषद जी होत आहे त्याचं एक मोठं यश आहे की बगाडे सरांनी आमचं आमंत्रण स्वीकारलं आणि त्यांचा परिचय संपवतो आणि संयोजकांचा सर्वांचा मी धन्यवाद देतो मला बोल द्यायची परवानगी दिली. थँक्यू व्हेरी मच. सत्राचे अध्यक्ष मसाळ सर, आमचे विद्यार्थी आणि मित्र मनोहर निकम, सगळे उपस्थित गणमान्य आणि विद्यार्थी मित्रांनो, मी मराठीत बोलतो याचं मुख्य कारण असं आहे की तुमच्यापर्यंत पोहोचावं. त्यातले इंग्लिश शब्द जे आहेत ते येतीलच, तेव्हा मात्र सावध होऊन प्रश्न विचार. मला जो विषय दिला तो विषय हा खूप स्थूल विषय आहे. 17व्या शतकापासून ते 20व्या शतकापर्यंत महाराष्ट्रात झालेलं कल्चरल ट्रान्झिशन, सांस्कृतिक स्थित्यंतर, हा तसा म्हणला तर जगडगाळ विषय आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की तुम्ही जेव्हा संशोधन करत असता तेव्हा तुम्हाला यू हॅव टू बी स्पेसिफिक, तुम्हाला तुमची जी कोणती विषयवस्तू आहे त्याची निश्चित व्याख्या करता आली पाहिजे. उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर कल्चर, संस्कृती, तर संस्कृतीच्या तुम्हाला वेगवेगळ्या व्याख्या एन्सायक्लोपीडियामध्ये मिळतील, त्या व्याख्या सगळ्या तुम्हाला मान्य करता येत नाही, तुम्हाला तुमची स्वतःची टेंटेटिव्ह व्याख्या करावी लागते.
सर्वसाधारणतः लक्षात काय येतं तुमच्या, की कल्चर म्हटलं तर जे मेंटल म्हणजे तुम्ही जे विचार करता त्या विचार करण्याच्या प्रत्येक पाठीमागे कल्चरल मिलू आहे. आणि मटेरियल म्हणजे तुम्ही आता जेवलात, कुझिन जे आहे, तुम्ही जे खाद्यपदार्थ वस्त्र प्रावरण वापरलीत, तुम्ही ज्या प्रकारचे एका अर्थानं शेरे मारता, शब्द वापरता, एपिथेट वापरता माधव एका अर्थानं ओळख करून देण्यासाठी, त्यात एक कल्चरल व्हॅल्यू आहे. त्यामुळे संस्कृती म्हटली की त्याला मटेरियल व्हॅल्यू आहे आणि मेंटल व्हॅल्यू आहे, एक मानसिक आणि भौतिक असा व्हॅल्यू आहे. या गोष्टीच्या मध्ये आपण जाणार नाही. आपण पाहणार आहोत ते मुख्यतः हे की तुम्ही जेव्हा कल्चर म्हणता तेव्हा कल्चर समजून घेण्यासाठी तुमचा पॉइंट ऑफ व्ह्यू काय, तुमची गरज काय, आणि ती गरज जी आहे त्या गरजेचा एक बिंदू घेऊन मी बोलणार. मी फक्त एक बिंदू घेऊन बोलणार आहे आणि तो बिंदू आहे तो तुमच्या आणि माझ्या सर्व लोकांच्या व्यक्तित्वाचं आर्कसूत्र. तुमच्या आणि माझ्या सर्वांच्या व्यक्तिमत्वाचा आर्कसूत्र असं आहे की यू हॅव सब्जेक्ट पोझिशन्स. उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर आत्ता यू हॅव सब्जेक्ट पोझिशन ऑफ अ स्टुडंट. तुम्ही एक विद्यार्थी आहात म्हणून ऐकत आहात. आय हॅव अ सब्जेक्ट पोझिशन ऍज अ टीचर, सो आय एम टीचिंग. म्हणजे माझं करते पण आणि तुमचं करते पण तुमच्या व्यक्तित्वाच्या आर्कसूत्राशी जोडलेलं आहे. आणि तुमचं आणि माझं जे व्यक्तित्वाचं आर्कसूत्र आहे, युअर सब्जेक्ट पोझिशन इन सर्टन सेन्स ड्राईव्ह अस टू ऍक्ट. तुम्हाला एक कृती करण्यासंबंधात ते बाध्य करत आणि तुम्ही जी कृती करता ती कृती हे तुमच्या सत्ता संबंधाला व्यक्त करणारी असते. फॉर एक्झाम्पल, इफ आय एंटर इन अ क्लासरूम, ऑल स्टुडंट स्टँड अप अँड गिव्ह मी सॅल्युटेशन. तुमच्यापैकी सगळ्यांना माहिती आहे की विद्यार्थी तुम्हाला सॅल्यूट करतात, उभे राहतात आणि आदर देतात. का देता तुम्ही? तुमच्या सगळ्यांना माहिती आहे की आम्ही विद्यार्थी आहोत म्हणून आम्ही तुम्हाला आदर देतोय. हा जो आदर देण्याचा मामला आहे, तुमचा वर्तनाचा मामला आहे, तो इतिहासातल्या वर्तनाचा पण मामला आहे. तुम्ही जी कृती करता तसेच इतिहासातले नायक, इतिहासातला समाज कृती करत होता. आणि त्यामुळं तुमची जी सर्वसाधारणरित्या आत्मकल्पना आहे, तुमच्या व्यक्तित्वाचा जो अर्कबिंदू आहे, तो अर्कबिंदू सत्ता संबंधांमध्ये बांधलेला आहे. मी शिक्षक आहे, तुम्ही विद्यार्थी आहात, यात एक सत्ता संबंध आहे. आणि हा जो सत्ता संबंध आहे, या सत्ता संबंधाला घडवणाऱ्या व्यापक व्यवस्था असतात. उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर स्त्री पुरुष ही ओळख आहे तुमची माझी. मी पुरुष आहे म्हणून पुरुषासारखा बोलतोय. माझ्या विधानांमध्ये जी विधानं येत आहेत ती पुरुषांनी जसं बोलावं तशी आहे. स्त्रिया स्त्रियांसारखं बोलतात तेव्हा बोलण्यामध्ये सुद्धा चिन्ह आहेत आणि सगळी चिन्ह कल्चरल मिलीची आहेत, सांस्कृतिक आहेत. तुम्ही आणि मी स्त्री आहोत आणि पुरुष आहोत हे सांगण्यासाठी सांस्कृतिक प्रतिमान वापरत आहोत. तुम्ही केस वाढवले आहेत मुलींनी, आम्ही केस वाढवलेले नाहीत. हा फरक जो आहे हा फरक कल्चरल तुमच्या अस्तित्वाचा आणि माझ्या अस्तित्वाचा दर्शन करणार आहे. म्हणजे तुम्हाला कळलं असेल की ती 17व्या शतकातली सोसायटी, ती त्या तत्कालीन कालखंडामधल्या जेंडर म्हणजे लिंगभावाच्या सत्ता संबंधांनी पती पत्नी, पिता पुत्र या सत्ता संबंधांनी काम करते आहे. आता हे जे सत्ता संबंध आहेत, या सत्ता संबंधामध्ये मुख्यतः दुसरा सत्ता संबंध जो आहे तो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि तो म्हणजे जातीचा. गावामध्ये किंवा कोणत्याही कर्मकांडामध्ये ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर यांच्या भूमिका काय असतात? तुम्ही कोणतंही लग्न बघा, कर्तपणा ब्राह्मणाकडे असतो. मंत्र तो म्हणतो आणि तो म्हणतो अक्षता व्हा, तुम्ही अक्षता व्हा. तुम्हाला कळतोय का मुद्दा?
हे ऑल इज सिंबॉलिक, हे सगळं कल्चरल प्रतिमांनी घडलेलं आहे. तुम्ही रोज तुमच्या स्वतःच्या अस्तित्वाला परफॉर्म करता, कल्चरली परफॉर्म करता. मी इथं आलो आणि माझा सन्मान केला, मला शाल दिली, शालच का दिली? राजवस्त्र, राजवस्त्र याची एक प्रतिमा आहे, तुम्हाला माहिती असेल, पेशव्यांना वस्त्र पाठवली. वस्त्र हे सन्मानाचं चिन्ह आहे, हे कल्चरल आहे आणि ते तुम्हाला 12व्या शतकापासून दिसत, का त्याच्या आधीपासून दिसत, तर तुम्हाला हे त्याची चिन्हावली, जे चिन्हावली इतिहासाच्या वेगवेगळ्या परिघामध्ये दिसते. तेव्हा तुम्ही मी जसे आज आहोत तसं इतिहासाकडे बघायला शिका. इतिहास काहीतरी आपल्याला न समजणाऱ्या माणसांचा काहीतरी करतेपणा आहे असं नव्हे, कोणीतरी गुढ, कोणीतरी अद्भुत लोकांनी केलेला इतिहास नव्हे, तुमच्या माझ्यासारख्या लोकांनी केलेला इतिहास आहे. आणि म्हणून तुम्ही मी जो स्वतःचं एक विशिष्ट पातळीवरती वर्तन करतो त्याच्यामध्ये कल्चरल मिळू सांस्कृतिक आकृतीबंध जोरदार आहे. अँड देअर फॉर यू टू अंडरस्टँड दॅट इन मिडिवल मिडिवल विलेजेस इवन पीझंट वॉज नॉट अलाउड टू वेअर गुड क्लोथ. मध्ययुगीन महाराष्ट्रामध्ये अगदी कुणब्याला सुद्धा चांगली वस्त्र घालण्याची परवानगी नव्हती. आणि सिम्बॉलिझम समजून घ्या, अस्पृश्यांनी जर दुकानात गेला आणि दुकानात त्यांनी धोतर जोडी खरेदी केली तर तो दुकानदार ते धोतर फाडायचा, मग तो कुठल्या तरी चिखलामध्ये तो त्याचा ते करायचा आणि मग तो त्याला विकायचा. हा सिम्बॉलिझम महत्वाचा आहे. अँड देअर फॉर यू हॅव टू अंडरस्टँड दॅट इन इंडिया कास्ट इन सच अ सेन्स हॅज गिव्हन अस सब्जेक्ट पोझिशन अँड देअर फॉर द सिम्बॉलिक एक्झिस्टन्स, सिम्बॉलिक परफॉर्मन्स ऑफ कास्ट वॉज प्रॅक्टिस्ड. जाती सर्वच जण हे परफॉर्म करतात. म्हणजे तुम्ही जाती अंताची भाषा करता पण जाती परफॉर्म करता. उदाहरणार्थ शेतकऱ्याचा जो अनुभव आहे त्याच्यामध्ये माझा काका म्हणायचा, तू काय बामण्याच्या पुढचा आहे का, राबाव लागेल शेतामध्ये, कष्ट करावे लागतील तुला. ती एक विशिष्ट प्रकारची सबकल्चर जी आहे ती सबकल्चर एक विशिष्ट पातळीवरची ओळख सांगते. आणि मग समजून द्यायचा प्रयत्न करा की व्हॉट वॉज द एजन्सी इन 18th century, व्हॉट वॉज द एजन्सी इन 19th century. देअर इज अ ड्रास्टिक चेंज. आपल्याला हे समजून घ्यावं लागेल. मी फक्त याच मुद्द्यावरती अधिक बोलणार, ज्याच्याविषयी खूप सिद्धांतनं झालेली आहेत आणि खूप तपशिलानं बोलायची गरज आहे, ती म्हणजे ब्रिटिश पूर्व कालखंडामध्ये तुमची आणि माझी जी सब्जेक्ट पोझिशन होती ती जातींनी घडवली आणि जातींच्या चौकटीमध्ये आपण एकमेकांशी वर्तन करतो आणि त्यामुळे तुमच्या लक्षात असेल की जी कैफियत होळकरांची कैफियत आहे त्या कैफियतीमध्ये ब्राह्मण पेशव्यांच्या विषयी एक संशय आहे. भले हा जो कैफियत आहे नंतर लिहिली गेली, ही कैफियत बखर आहे त्याच्या विश्वास कसा ठेवायचा, असे सगळे मुद्दे असतील, पण त्याच्यामध्ये एक सिम्बॉलिक किंवा सांस्कृतिक विधान आहे की जर उत्तर निष्कंटक केली तर पेशवे आम्हास धोत्रे बडवावे लागतील असं मल्हारराव होळकर लिहितात. तेव्हा याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ तुम्हाला लक्षात येतो की तत्कालीन कालखंडामधलं एकंदरीत राजकारण आहे, त्या राजकारणावरती जातीच्या अस्मिता भावांचा प्रभाव आहे. शेजवळकर हॅज रिटन अ वंडरफुल टेक्स्ट पाणीपत 1761. आय विल समाव अपील टू यू दॅट यू ऑल शुड रीड इट. त्यात ते म्हणतात, म्युच्युअल जेलसी इज इन हिंदू कास्ट इट्स प्रिन्सिपल रिझन फॉर डिफीट ऑफ पाणीपत, असं ते म्हणतात. अहो इतका द्वेष आहे कोकणस्थांमध्ये देशस्थांच्या मध्ये, सोडून द्यायला जाते. तत्कालीन कालखंडामधल्या राज्य करणाऱ्या राज्यकर्त्या जाती ज्या आहेत त्या जातींमध्ये कराडे
आणि कोकणस्थ यांच्यामधल्या द्वेषांच्या तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये आख्यायिका समकालीन वाङ्मयात पाहायला मिळतात. तुम्ही सगळ्यांनी कधीतरी ठाकरेंचं म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचे वडील त्यांचं ग्रामण्याचा इतिहास नावाचं पुस्तक पाहा. तुम्हाला मुद्दाम सांगतो ग्रामण्याचा इतिहास 19th सेंचुरीच्या संबंधातला पण आहे आणि 18th सेंचुरी मधला पण. कल्चरल हिस्ट्रीचा जो संपूर्ण मिलू तुम्हाला बघायचा आहे कास्टच्या संबंधामध्ये कशा पद्धतीनं आत्मतत्व आणि आत्मव्यवहार चालतो एकमेकांचे संवाद व्यवहार चालतो ते तुम्ही पाहिलं पाहिजे. तपशिलांच्या अनेक गोष्टींकडे न जाता आता आपण पहिला मुद्दा बघू तो म्हणजे असा की मॉडर्निटी ज्याला म्हटलं जातं ब्रिटिश राजवट आली म्हणजे काय आणि त्यांना नेमकं काय स्थित्यंतर घडलं जातीच्या आत्मकल्पनांच्या संबंधामध्ये काय स्थित्यंतर घडलं या संबंधात एक महत्वाचा अध्ययन जे आहे त्या अध्ययन निकोलस डर्क्स यांनी केलेला आहे. यू माइट बी अवेअर अबाउट हिज रायटिंग ही हॅज अ सर्टन काइंड ऑफ सेन्स ऑफ रायटिंग हिस्ट्री पर्टिक्युलरली ही इन सर्टन सेन्स वॉज ट्रेन्ड इन पोस्ट मॉडर्निझम पोस्ट सोशलिझम अँड वॉज आर्ग्युइंग इन कास्ट इन इंडिया कास्ट ऑफ इंडिया म्हणजे त्यांनी पुस्तक लिहिलं ते त्या पुस्तकामध्ये त्यांनी मुख्यतः जो मुद्दा निकोलस डर्क्सनं पुढे आणला तो मुद्दा असा आहे की ब्रिटिश राजवटीच्या मध्ये जातीची एक नवी कल्पना पुढे आली आणि त्यामुळे नव्या प्रकारच्या जाती उतरंडीच्या अनुषंगानं भारतामधला समाज संबंध घडू लागला असं त्याचं म्हणणं. कास्ट ऑफ माइंड असं त्या पुस्तकाचं नाव आहे. सॉरी कास्ट ऑफ माइंड असं पुस्तकाचं नाव. त्यानं जे म्हटलं त्याच्या पाठीमागं फुको नावाचा विचार बनलाय. फुकोनं काय सांगितलंय महत्वाचा मुद्दा तो संबंध. फुकोचं म्हणणं असं आहे की ज्ञान आणि सत्ता याचा संबंध म्हणजे उदाहरण तर सांगायचं म्हटलं तर तुम्हाला भाऊ काय असतो हे कोणी सांगितलं. तुम्ही भाऊ म्हणून वर्तन करता बहीण म्हणून वर्तन करता भाऊ म्हणजे काय बहीण म्हणजे काय याच्या संबंधामध्ये एक चालत आलेल्या ज्ञानाचा वारसा आहे आणि तो चालत आलेल्या ज्ञानाचा वारसा तुम्हाला अवगत झालेला आहे आणि त्या अनुषंगानं भाऊ कसा असतो हे तुम्हाला माहिती आहे आणि म्हणून तुम्ही भावासारखं वागता बरोबर. इथे एक महत्वाची संकल्पना आहे मी फार खोलात जाणार नाही इतकं सोपं होईल तेवढं सांगतो. त्यात एक महत्वाची कल्पना फुको सांगतो ती इपिस्टे. तशीच एक महत्वाची संकल्पना ग्रामची सांगतात त्याला म्हणतात कॉमन सेन्स. कॉमन सेन्स वरती मी आता बोलणार नाही फक्त इपिस्टेवरती बोलणार. इपिस्टे म्हणजे काय असतं. इपिस्टे म्हणजे तुम्ही जे विचार न करता करता वर्तन करता तो असतो इपिस्टे. आता उदाहरण सांगायचं राग आला तुम्ही काय केलं तुम्ही शिवी दिली दिली ना दिली मी दिली तुम्ही पण दिली असणार. राग आल्यावरती शिवी दिली असं होतच ती शिवी तीच का दिली याचा फार विचार केलेला नसतो तुम्ही शिवी देऊन टाकता. मी पाहिलंय क्लासरूम मध्ये कोणतंही क्लासरूम असो मुली डावीकडे बसतात मुलं उजवीकडे बसतात असं का घडतं याचा मुद्दा तुम्हाला लग्न व्यवस्थेमध्ये किंवा स्त्री पुरुष संबंधामध्ये पाहायला मिळतो. वामांगी स्त्रीनं पुरुषाच्या डावीकडेच असलं पाहिजे. डावी बाजू म्हणजे दुबळी बाजू डावी बाजू म्हणून स्त्रीला सोपवली गेली. तिथेही एक विशेष प्रकारची चिन्ह व्यवस्था आहे. श्रेष्ठ कनिष्ठेचा चिन्हाचा व्यवहार कल्चरली रोज ऑपरेट केला जातो आणि म्हणून लग्न व्यवहारामध्ये जर मुलगी नवऱ्याच्या उजवीकडे उभी राहिली तर तो पुजारी तिला डावीकडे उभं करावा. बघा प्रयत्न करा लग्न करणार असाल ना तर त्या पुरोहिताच्या विरोधात जाऊन तुम्ही त्याच्या उजवीकडे उभं राहा तो तुम्हाला परवानगी नाही देणार. इथे चिन्ह व्यवस्थेचा एक मुख्य आकृतीबंध काम करताना दिसतो. हे असं का याचं तुम्हाला मी उत्तर सांगतोय म्हणून तुम्ही त्याचं कदाचित आता रिझनिंग कराल पण तो अशी अनेक उदाहरणं तुमच्या आणि माझ्या
जगण्यामध्ये असतात. आणि हे एपिस्टेम जे आहेत ते एपिस्टेम हे तुम्हाला मी आम्हाला वर्तन करण्यासाठी बाध्य करत असत. मग ते ईश्वराच्या विषयीच्या श्रद्धा असतील, ते एक विशिष्ट प्रकारच्या प्राण्याविषयीची भक्ती असेल, तुम्हाला एका विशिष्ट प्राण्याविषयीचं असणारं एका अर्थानं भय असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी प्रामुख्यानं एपिस्टेमिक चौकटीत करत असतात. आणि हे सोशल एपिस्टेम असतात, म्हणजे त्या विशिष्ट समाजाचे म्हणून असणारे एपिस्टेम असतात. त्याचं म्हणणं असं आहे, फुकोचं म्हणणं असं आहे की हे जे एपिस्टेम्स आहेत त्या एपिस्टेम मध्ये ब्रेक होतो, रप्चर, खंड पडतो. म्हणजे काळाच्या संबंधामध्ये जे एपिस्टेम होते, आता उदाहरण सांगायचं तर तुम्हाला साधं उदाहरण देतो. तुम्ही प्रामुख्यानं संतांची सगळी भाषा समजून घ्यायचा प्रयत्न करा. त्यांनी निसर्ग आणि ईश्वर याच्यामध्ये एकता कल्पलेली आहे. आणि साधारणतः जो ईश्वर आहे त्या ईश्वराच्या समानतेमध्ये, ईश्वराच्या प्रतिमेमध्ये विश्वाला पाहण्याचा प्रयत्न केलेला तो मध्ययुगीन कालखंडाचा एपिस्टेम. मध्ययुगीन कालखंडामध्ये सृष्टी असो समाज असो त्याला ईश्वराच्या प्रतिमेत पाहणं, ईश्वराच्या आज्ञेत पाहणं, ईश्वराच्या संदर्भात पाहणं असा एक मुख्य आपल्याला प्रभाव दिसेल. आणि त्यामुळं सगळे संत, मग ते वारकरी संप्रदाय असो, महान महानुभाव असो, वैष्णव असो, सगळ्या संतांमध्ये त्या ईश्वराच्या प्रतिमेचा, ते ईश्वराच्या प्रभावाचा, ते ईश्वराच्या इंटरव्हेन्शनचा मुद्दा मध्यवर्ती राहतो. आणि मध्ययुगीन कालखंडामधला एपिस्टेम जो आहे तो एपिस्टेम ईश्वराला आणि ईश्वराच्या साधर्म्यामध्ये, ईश्वराच्या गुणानुवादामध्ये वास्तवाचा किंवा निसर्गाचा अर्थ लावायचा प्रयत्न करतो. आणि हे इस्लाममध्ये पण आढळेल, हे हिंदू धर्मामध्ये पण आढळेल. ह्या एपिस्टेम आहे आपण घरी घेतला. आधुनिक एपिस्टेम काय असतो, आधुनिकतेचा एपिस्टेम काय आहे? तर आधुनिकतेचा एपिस्टेम असा आहे की नाही, मनुष्य केंद्र आहे, सगळ्या गोष्टीचा केंद्र मनुष्य आहे. ईश्वर कल्पना नाकारली जात नाही, परंतु सगळ्या गोष्टीचा केंद्र ईश्वर आहे, माणूस आहे. आणि माणसाला निसर्ग आणि समाज याचे गुह्य समजून घेता येऊ शकतात अभ्यासातून, निरीक्षणातून, विशेषतः एम्पिरिसिझम मधून, अनुभववादामधून हे विश्व समजून घेता येतं. आणि तुम्हाला जसं विश्व समजतं त्यानुसार तुम्हाला त्या विश्वामध्ये इंटरव्हेन्शन करता येतं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की थंडी वाजतीये तर मग हीटर लावा, उकळतंय तर एसी लावा, तुम्हाला हे माहिती आहे. आणि त्यामुळे तुम्हाला त्याचा विनियोग करता येतो, तुम्हाला तुमचं कर्तव्यपण हे परफॉर्म करता येतं. आता ही जी बाब आहे, ही बाब नव्या आधुनिक सब्जेक्टचा आकृतीबंध बनला. म्हणजे हा नवा सब्जेक्ट जो आलेला आहे आधुनिक, ज्याला म्हणतं 19व्या शतकामध्ये जे बदल घडत आहे त्या बदलांमध्ये एक महत्वपूर्ण गोष्ट आली आहे की सृष्टीचा, समाजाचा विचार ईश्वराच्या संदर्भात मी करणार नाही, तर मी या समाजाला समजून घेणार आणि या समाजाच्या समस्यांची उत्तरं मी शोधणार. या अर्थानं मनुष्य हा नव्या प्रबोधन युगाचा कर्ता बनतो. प्रबोधन युगाचा कर्ता बनतो. आता ही जी बाब आहे, यामुळेच जी कास्ट डिव्हाइन आहे, ती कास्ट आता ब्रिटिश वसाहतवादी डिव्हाइन मानत नाही. ते म्हणतात की चालवीत आहे, ती काय आहे हे आम्ही अभ्यास आणि जशी आहे तशी सांगू. आता त्यांनी जे अभ्यासलं आणि सांगितलं त्याच्यामध्ये महत्वाचा गोंधळ केला असं निकोलसचं म्हणणं आहे. त्याचं म्हणणं असं आहे की हे जे काही घडत होतं त्याच्यामध्ये त्यांनी ब्राह्मणांची जी उतरंड आहे, ब्राह्मणांनी वरती ब्राह्मण, शेवटी दलित किंवा महारमा अशी जी उतरंड केली होती ती जशी शास्त्रांमध्ये होती, धर्मग्रंथांमध्ये होती, तशीच्या तशी स्वीकार, तसा व्यवहार आधी नव्हता असं निकोलस दर्स म्हणतो. आणि निकोलस दर्स असं म्हणतो की हे बघा, हे अशा अशा पद्धतीनं आधी जी जात होती ती जात वेगळी होती आणि ही नवी कल्पना जी जातीची आली त्याच्यामध्ये
ब्राह्मणांची जाती उतरंडीची कल्पना जातीला समजून घेण्याचा निकष पडतो. त्यामुळे त्यांनी जे सेन्सस केले, त्यांनी जे जनगणना केल्या, त्या जनगणनांमध्ये त्यांनी प्रामुख्यानं धर्मशास्त्रांचा विचार केला आणि धर्मशास्त्रांचा विचार करून त्यांनी जातीची संगती मांडली. आणि त्यामुळं आजची जाती व्यवस्था आहे ती या निकोलस डचच्या मतानुसार मुख्यतः कलोनियल इन्व्हेन्शन आहे. तो काय म्हणतो, ही वसाहतवादाची उपज आहे. तुमच्यापैकी मराठी साहित्याचे जे अभ्यासक आहेत त्यांना भालचंद्र नेमाडे हे नाव माहिती असेल. त्यांची समृद्ध अडगळ ही कादंबरी पण माहिती असेल. त्यांनी मुख्यतः निकोलस डचचं हे म्हणणं उचलून धरलेलं आहे की आधी जात जी होती ती जात ही तशी नव्हती, जी उतरंडीयुक्त होती. आणि ब्राह्मणांच्या कडून जातीच्या उतरंडीची कल्पना वसाहतवाद्यांनी स्वीकारल्या कारणामुळं आता प्रामुख्यानं तुम्ही जी जातीची कल्पना स्वीकारत आहात ती उतरंडीयुक्त आहे. आता या गोंधळात तुम्हाला मी घेऊन जात नाही. मी तुम्हाला फक्त दोन गोष्टी सांगणार आहे. एक महत्वाची गोष्ट ही की ही जी कल्पना आहे, जातीची कल्पना आहे, ती कल्पना जी तो म्हणतोय रप्चर तुटली असं कधीच झालं नाही. तो जे सांगतो आहे की जातीची कल्पना 19व्या शतकात जशी होती ती वेगळी आहे आणि 18व्या शतकात वेगळी आहे, असं घडलं नाही. किंबहुना किंबहुना 18व्या शतकातल्या जातीच्या कल्पनेचं सातत्य वसाहतवादाच्या कालखंडात राहील. उदाहरण देतो, बियॉन्ड कास्ट नावाचं पुस्तक सुमित गुहाने लिहिलेलं आहे. सुमित गुहाच्या पुस्तकामध्ये अत्यंत महत्वाचा तपशील आहे आणि ह्या सांगलीच्या पटवर्धनांचा तपशील आहे. एका लिंगायत पाटलानं एका ब्राह्मणाला डिटेन केलं. डिटेन केलं म्हणजे काय, तर थांबवलं आणि चौकशी केली. चौकशी केली, मोठा अपराध केला आणि त्याच्या अपराधाची शिक्षा त्या कारखंडात गुन्हेगारी नावाचं शुल्क दिलं जायचं. त्याला 5 रुपये गुन्हेगारी द्यायला लावली. त्याने 5 रुपये गुन्हेगारी दिली आणि हा मामला रिपोर्ट झाला पटवर्धनांच्या. तेव्हा त्यात लिहिलंय फार महत्वाचं वाक्य की यांना शिक्षा झाली खरं, 5 रुपये गुन्हेगारी घेतली आणि शिक्षा झाली. अपराध काय होता, थांबून चौकशी केली. पोलीस करतात ना थांबून चौकशी, माझी पण करतात. मी प्राध्यापक आहे पण माझं ते उचलून बघतील गाडीमध्ये काय आहे काय नाही, त्यांच्या तो अधिकार आहे. तो काम त्या पाटलांनी केलं. ते म्हणाले ब्राह्मणी दौलत आहे. काय म्हटलं, ब्राह्मणी दौलत आहे. एवढ्या एवढ्या गुन्ह्यावरती एवढ्या शिक्षेवरती हे चालणार नाही, याला अधिक शिक्षा केली पाहिजे. मुद्दा तुम्हाला कळला, ब्राह्मणी दौलत ही आयडिया आहे. जी आयडिया ही तुम्हाला पेशवाईच्या किंवा त्या अर्थानं म्हणाल तर त्या पटवर्धनांच्या सत्तेच्या पाठीमागे काम करताना दिसते. आणि तुम्हाला सगळ्यांना मी एक महत्वाचं टेक्स्ट वाचायला सांगेन. साहित्य संस्कृती मंडळाच्या पुस्तकांच्या सूचीमध्ये चाफेकरांचा आत्मवृत्त आहे. काय करा, चाफेकरांचा आत्मवृत्त आहे. आणि चाफेकरांचा आत्मवृत्त तुम्ही वाचलच की तुमच्या लक्षात येईल की ती पटवर्धनांच्या काळामधली जी विशिष्ट पातळीवरती ब्राह्मणी दौलतीची कल्पना आहे तीच ती, तीच कल्पना चाफेकरांच्या आत्मवृत्तामध्ये पेशवाईच्या संबंधात. मग जे निकोलस तर सांगतायत की हा जातीच्या उतरंडीबद्दलची कल्पना बदलली, तर हे खरं आहे का, तर एक समजून घ्यायचा प्रयत्न करा की इतिहासाचा अभ्यासक म्हणून कोणतीही गोष्टी तपासून घेणं गरजेचं आहे. मी तुम्हाला सांगेन की मी या मताचा स्वीकार करत नाही निकोलस डचचा.
पण त्याच्या म्हणण्यात तर तथ्यही नाकारत नाही. ब्रिटिशांच्या ज्ञान व्यवहाराच सूत्र भिन्न आहे. ते ज्ञान व्यवहाराचं सूत्र हे इम्प्रिसिझम, रॅशनिक इम्प्रिसिझम हे आहे. आणि त्याच्यामुळं भारतामधल्या एकंदरीतच जातीचा, लिंगभावाचा, समाजाचा एक वेगळा विचार करण्याची चौकट आली हे नक्की आहे. पण तो जे गृहित धरतोय की रप्चर झालं असं काही घडलं नाही, म्हणजे जुनी जातीकडं पाहण्याची, विचार करण्याची इपिस्ते ही तुटली नाही, नवी तयार झाली. कळा मुद्दा, ती नवी तयारच झाली नाही असा अट्टहास करायचं कारण नाही. आपण हे समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे जो कल्चरल चेंज आपल्याला दिसतो आहे, या कल्चरल चेंज मध्ये आपल्याला या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या दोन्ही गोष्टी समजून घ्याव्या लागतील, त्या अनुषंगानं वास्तवाला बघावं. आणि मग तुमच्या लक्षात येईल की महात्मा फुल्यांचं तुम्ही वाङ्मय पाहिलं, तर महात्मा फुल्यांच्या वाङ्मयाचं वैशिष्ट्य काय आणि तिथं नेमकं काय डिपार्चर आहे, नेमकं काय करताना फारकत आहे ते समजून येईल. 19व्या शतकाच्या आधी निम्न जातीयांना त्यांचं त्यांचं स्थान जे जातीने दिलं होतं ते पटत नव्हतं. कसं पटेल? मांग, मार, चांबार, ढोर, न्हावी, साळी, कोळी, कुष्टी, कुंबी यांना ज्या प्रकारची तुच्छता किंबहुना निम्नता दिली जात होती ती निम्न जातीयांना मान्य नव्हती. पण हे जे जातीव्यवस्था आहे त्या जातीव्यवस्थेचं लॉजिक, ज्ञान व्यवहार हा मायथॉलॉजी होती, म्हणजे देवता, देवतांचं कर्तेपण सांगणाऱ्या पुराणांवरती उभा होता. जाती कोणी निर्माण केल्या? देवाने निर्माण केल्या. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे ते देवांनी जातीव्यवस्था निर्माण केल्या म्हटल्याबरोबर ती देवांच्याच कल्पनेमधून जातीची नवी पुराण आली. काय झालं? जातीची नवी पुराण आले. नीट समजून घ्यायचा प्रयत्न करा की 19व्या शतकाच्या पूर्वी 18व्या शतकामध्ये सर्व जातींनी ब्राह्मणांनी दिलेली जातीची उतरंड मान्य नाही केली. तुम्ही मांगांचं बसो पुराण वाचा, उपलब्ध आहे. मांग जातीचं बसो पुराण नावाचं पुराण आहे, त्यांच्या जातीच्या उत्पत्तीचं पुराण आहे. महारांचं महार महात्म्य आहे, चांभाऱ्यांचं पण पुराण आहे, न्हाव्यांचं पण पुराण आहे. न्हाव्यांच्या पुराणांच्या वरनं आपल्या ब्राह्मणेच्या चवीच्या कारखान्यात वादन नाही झाला. ती चर्चा आपण करते नंतर. हा मुद्दा आहे की समजा आपण मातंगांचं पुराण, बसो पुराण घेतलं तर त्याच्यामध्ये त्यांनी जाप नावाचा जो मातंगांचा पूर्वज आहे तो पूर्वज हा निर्गुण ब्रह्मामधून निर्माण झालेला पहिला पुरुष आहे, आद्य पुरुष. देवाच्याही पेक्षा आधी जांब ऋषी तयार झाला, जांब ऋषी जन्माला आला आणि तो निर्गुण ईश्वराच्या मधून निर्माण झाला. घाम आला आणि त्या घामातून हा निर्माण झाला. बघा लॉजिक. त्यांनी जेनेसिसचा जो आकृतीबंध होता तोच उलटा केला. दुसरी गोष्ट निघली ती इंटरेस्टिंग आहे, त्यांनी अस्पृश्यतेला होकारात्मक चौकटीत उभं केलं. त्या पुराणामध्ये सांगितलं गेलेलं आहे की बसवा म्हणजे बैल. हा बैल जो आहे त्या बैलाला तीन शिंग होती. आणि तुमच्यापैकी सगळ्यांना माहिती आहे बैल प्रामुख्यानं जेव्हा तो खोंड असतो तेव्हा शेतीच्या कामात येत नाही. शेतीच्या कामात आणण्यासाठी त्याला बडवावं लागतं आणि बडवण्याचं काम जे आहे ते पारंपरिक पातळीवरती निम्न जाती करतात. त्यात मांगांचं काम विशेषतः आपल्या सातारा भागामध्ये जुन्या कारखंडामध्ये बैलांना बळवायचं काम मांग जाती करायचं. त्या अनुषंगानं या कथेमध्ये जो महत्वाचा मुद्दा असतो तो हा की या बसवाला तिसरं शिंग होत आणि जांब ऋषीनं ते शिंग तोडलं आणि त्याला नामर्द केलं. त्याला शाप दिला की तुझी सगळी पुढची प्रजा जी आहे ती प्रजा ही उष्ट खाईल. आणि त्यामुळं मातंगांना ही अस्पृश्यता पत्करावी लागली. बघा, म्हणजे त्यांनी एक इतिहास, प्रति इतिहास उभा केला.
मायथॉलॉजी आहे खरी नाही आहे, पण त्या मायथॉलॉजीनं जातीव्यवस्थेचं समर्थन केलेलं आहे. जातीव्यवस्थेनं मातंगानं दिलेलं स्थान आहे, ते स्थान त्यांना मान्य नाही आहे. मग त्यांनी जातीव्यवस्थेच्या अनुषंगानं त्यांचं स्वतःच एक भान घडवणारं मायथॉलॉजी रचली आणि त्या अनुषंगानं प्रतिकार केला. तो फक्त मातंगांनी केला असा नाही, तो सर्वांनी केला. विशेषतः सबाल्टर्न स्टडीजच्या 6व्या खंडामध्ये एक महत्वाचा लेख फार चटर्जींनी लिहिलेला आहे, कास्ट अँड सबाल्टर्न कॉन्शियसनेस. त्याच्यामध्ये बलरामीज नावाचा जो एक विशिष्ट पातळीवरचा पंथ आहे, त्यामध्ये हड्डी जात जी बंगाल बनली आहे त्यांच्याबद्दलचं हे पुराणकथन जे आहे त्या पुराणकथांचा दाब त्यांनी संदर्भ दिलेला आहे. मी तुम्हाला महाराष्ट्रातला दिला. आता तुम्हाला हा नेमका ब्रेक काय, तो ब्रेक समजून घ्यावा लागेल. म्हणजे आपण जे म्हणतो की कल्चरल ब्रेक आत्मसंकल्पनेच्या बाबतीत घडतो म्हणजे काय घडतं. महात्मा फुल्यांनी हिस्ट्री, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट मायथॉलॉजी जी गोष्ट आहे ती मायथॉलॉजी आणि हिस्ट्री यात फरक करायला शिकला. मायथॉलॉजी मध्ये प्रामुख्याने डिवाईन डिवाईन मिडिएशन असत. मायथॉलॉजी मध्ये डिवाईन मिडिएशन असत आणि इतिहासामध्ये इतिहासाची कृती जी असते ती माणसाची कृती असते. आता तुमच्या लक्षात येईल की जातीव्यवस्था ही पुराणांमध्ये निर्माण केलेली आहे पण इतिहासामध्ये इतिहासामध्ये ती माणसात निर्माण केली आहे. आणि अर्थातच त्या सगळ्यात महत्वाचा जो सांस्कृतिक स्थित्यंतर आहे ते स्थित्यंतर हे आहे की तुम्ही इतिहासामध्ये जातीच्या आत्मकल्पना शोध. की आता आम्हाला इतिहासातून आमचं पूर्वज काय करत होते कळ करून घेता येईल आणि त्यानुसार आत्ताचं वर्तमान आणि भविष्य आम्हाला घडवता येईल. त्यामुळे इतिहास नावाची विद्याशाखा, ही विद्याशाखा तुम्ही मी केवळ इतिहासाचे अभ्यासक म्हणून नव्हे, जे अजिबात इतिहासाचे अभ्यासक नाही त्या सर्वांनी इतिहासाच्या परिघामध्ये जातीच्या आत्मकल्पनांचा शोध घेतला. शूद्र अतिशूद्र कोण होते? भारतातले अनार्य रहिवासी होते आणि आर्य ब्राह्मणांनी भारतावरती हल्ला केला आणि यांना गुलाम केलं आणि त्याच्या विरोधामध्ये सातत्यानं शूद्र अतिशूद्रांनी संघर्ष केला. शूद्र अतिशूद्रांच्या जातीव्यवस्थेच्या संघर्षाचं आत्मरूप इतिहासावरून फुल्यांनी तुम्हाला दिलं. मुद्दा समजतोय का? इथं चर्चा इतिहासाची आहे. 18व्या शतकातली चर्चा मायथॉलॉजीची आहे. मग ते महारमात्म्य असो किंवा बसव पुराण असो किंवा अन्य कोणती जातीचे पुराण असो, त्यांनी संघर्ष केला. त्यांना निम्न स्थान अमान्य होत, त्यांनी आपल्या अपमानाचा विरोध केला. पण तरी देखील तुमच्या लक्षात असेल की इतिहासाची म्हणून जी काही प्रणाली आली तिनं आज आत्मकल्पनांचा आकृतीबंध जो आहे त्या आकृतीबंधाचं एक विशिष्ट जळणघडण केली आणि म्हणून अगदी समकालीन आत्ता या क्षणाला इतिहासाचं युद्ध महत्वाचं आहे. तुम्ही सगळे तुमच्या तुमच्या आत्मकल्पना इतिहासाच्या मध्ये प्रविष्ट होऊन तिला समजून घेऊन वर्तमानाशी त्याचा सांधा जोडून त्याच्याशी संवाद साधू लागलेला ती जी गोष्ट आहे ती गोष्ट बदलाची आहे, ब्रेकची आहे. ती गोष्ट आधी नव्हती. तशी ती तुम्हाला 19व्या शतकामध्ये 18व्या शतकात आहे असं म्हणता येत नाही, तशी ती 17व्या शतकात असं म्हणता येत नाही, कुणालाही सांगता येणार नाही. तिथं मारून मुटकून कोणत्याही कोणत्या ग्रंथाचं प्रमाण काढून क्षत्रिय असं सिद्ध करावं लागत होत. त्यामध्ये तत्कालीन कालखंडातल्या चर्चा तुम्ही बघू शकता. तत्कालीन कालखंडामध्ये जातीचं आणि जातीच्या उत्तरंडीचं समर्थन करणारे ग्रंथ आहेत आणि धर्मशास्त्राची प्रमाणं काढून काही लोकांना क्षत्रिय म्हणण्याचाही प्रयत्न आहे. हे पुन्हा धर्मशास्त्राच्या चौकटीमध्ये पौराणिक चौकटीत केले जातात. आता 19व्या शतकामध्ये क्षत्रियत्वाचा जो दावा पेश केला जातोय त्यात एक प्रमाण आहे, आम्हाला परंपरेनं क्षत्रिय मानलं जातं, इतिहास सांगितला जातो. 19व्या शतकामध्ये कोर्टामध्ये क्षत्रियत्वाचे दावे पेश केले गेले
खुवीर्द शूद्र असे बाबासाहेबांचं पुस्तक बघा आणि त्या पुस्तकामध्ये हे जे सगळे जे खटले आहेत त्या खटल्यांचं वर्णन आहे आणि मग तिथं तुम्हाला असं दिसेल की येस की क्षत्रियत्वाच्या संबंधामध्ये इतिहास सांगितला गेलेला आहे की बघा आमचं बघा 12व्या शतकामध्ये कोण 13व्या शतकात कोण 16व्या शतकात कोण आम्ही परंपरेनं क्षत्रिय आहोत याबद्दलचे दावे पेश केले गेले. इतिहासाच्या अनुषंगानं स्वतःच्या जातीची एका अर्थानं प्रतिष्ठा सांगण्याचा प्रयत्न सुरू झाला. ही नवी बाब आहे आणि त्यामुळं आपण जे पाहतो आहोत की इतिहासामधलं स्थित्यंतर घडतंय ते स्थित्यंतर हे आहे. दुसरी महत्वपूर्ण गोष्ट की काय असं घडलेलं आहे की त्यामुळं भारतामध्ये जो मगाशी प्रश्न उपस्थित झाला की वर्ग आला. तुम्ही आता उदाहरण तुम्ही प्राध्यापक बनलो, माझी जी पारंपरिक जात आहे त्या पारंपरिक जातीचं मला काय घेणं देणं आहे, परंतु मला माझी जात का चिकटते, तुम्हाला तुमची जात का चिकटते, याच मुख्य कारण नीट समजून घ्या. आणि भारतामधल्या स्थित्यंतरामध्ये ते मूलभूत आहे. बाबासाहेबांनी जात म्हणजे इंडोगामी अशी व्याख्या केली आणि हा जो निकोलस जर सांगतो की इपिस्टमिक ब्रेक, हा इपिस्टमिक ब्रेक हा आभाळात होत नाही. एपिस्टमिक ब्रेक तुम्हाला वास्तवात दाखवा लागेल. तुम्ही जर बारकाईने पाहाल तर 18व्या शतकामध्ये इंडोगामी कास्ट होती, 19व्या शतकात इंडोगामीच कास्ट आहे ना, 20व्या शतकात इंडोगामीच कास्ट आहे ना. म्हणजे मग कुणी प्राध्यापक झाला तरी लग्न जातीतच करतोय, नाते होते संबंध जातीतच आहे, प्रॉपर्टी जातीतनं झालेली आहे. त्यामुळं सगळ्यात महत्वाची गोष्ट की जे इतर ठिकाणी घडलं युरोपात घडलं. युरोपात काय होत, सरंजामशाही आणि भांडवली वर्गीय व्यवस्था यांच्यामध्ये विरोध होत आणि फ्रान्स मध्ये त्यामुळं पूर्णच्या पूर्ण सरंजामशाही एका रात्रीत नष्ट करण्यात आली. तिथल्या क्रांतिकारकांनी एका रात्रीत नष्ट केली. काही त्यांना काही त्याला काही वाटलं की टिकवावी असे, त्यांनी एका रात्रीत नष्ट. तसं भारतात होऊ शकत. ब्राह्मण वर्ग बनले, इंडोगामी राहिली. इंडोगामी राहिल्यावरती इंडोगामीच्या मुळे निर्माण झाले इंटरेस्ट राहिले आणि त्यातला एक महत्वाचा इंटरेस्ट तो म्हणजे की जर सरकारी नोकऱ्या या जर आर्थिक उन्नती करणाऱ्या असतील तर त्या फक्त ब्राह्मणांनाच मिळायला पाहिजे. लोकहितवादींनी ब्राह्मणांची ही संकुचित वृत्ती टिपून ठेवली. ते म्हणतात की एखाद्या कुंभ्यानं कारकुनी करायला सुरुवात केली तर ब्राह्मणांच्या तळपायाची आग मस्तकाला जाते कुंभ्यानं, बाकी निम्न जात्यांचं सोडूनच द्या. हे कोणी टिपलेलं आहे, हे लोकहितवादींनी टिपलेलं आहे. सहजच होत नाही आणि त्यामुळे घडतंय काय, घडते ही प्रक्रिया की वर्ग म्हणून जी स्पेस आहे जो अवकाश आहे तो आपल्या जातीपुरता सीमित करण्याचा प्रयत्न सगळ्यात पहिल्यांदा. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती असलं तर सगळ्यात पहिल्या जाती संघटना ब्राह्मण आलेल्या आहेत. पारंपरिक जाती संघटना होत्या होत्या, सगळ्यांच्या जाती संघटना होत्या. परगण्याच्या लेवलला जाती संघटना, परगण्याच्या लेवलवरती सगळ्या जातीच्या संघटना होत्या आणि प्रामुख्यानं विवाहविषयक वाटणीविषयक मुद्दे जे आहेत ते त्या त्या जाती पंचायतीत पाहिजे. आणि 1828 एल्फिस्टनच्या कोडे एल्फिस्टननं त्यालाही संरक्षण दिलेलं होतं, त्या कायद्याला सुद्धा संरक्षण दिलं होतं. नंतर तो नाहीसा झाला, त्याची कथा वेगळी आहे. पण इथं सगळ्यात महत्वाचा मुद्दा आपल्याला काय दिसतोय ते ही जी काही स्थित्यंतर आहेत ती स्थित्यंतर ही प्रामुख्यानं तुम्हाला दिसतात ती एका विशिष्ट पातळीवरती ही जी काही पंचायती आहे त्या पंचायतीचं स्वरूप बदलणारी आहे. आणि तुम्हाला नवे संघटनेचा आकृतीबंध नवा वर्ग संघटनेच्या जाती संघटने गौड सारस्वत ब्राह्मण सभा, देशस्थ ब्राह्मण सभा
अशा सभा उदयाला आल्या आहेत. जणू काही या आधुनिक सभा आहेत, परंतु सभासत्व जातीच्या माणसाला नाही. आणि कन्सर्न असं आहे की आपल्या जातीतल्या लोकांना शिक्षणासाठी मदत करणं म्हणजे माधुकऱ्या आल्या. 19व्या शतकामध्ये ब्राह्मण मुलं ही पुण्यामधल्या ब्राह्मणांच्या घरी जायची, तिथं शिकायची, त्यांना दक्षिणा मिळायची, त्यांना राहण्याचा खर्च मिळायचा आणि ती शिकण्याचा प्रयत्न झाला, त्यांना स्कॉलरशिप मिळाल्या. आणि त्याच्यामुळं नंतर तुम्हाला दिसतं की मराठा डेक्कन मराठा एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं तत्कालीन कारखंडामध्ये गंगाधरराव म्हस्के जे होते त्यांनी मराठा मुलांना द्यायचा प्रयत्न केला. सत्यशोधकांनी सर्व जातीच्या मुलांना देण्यासाठीचा प्रयत्न केला. शिष्यवृत्ती जातीच्या सगळ्या संघटना तुम्हाला महाराष्ट्रात उद्या दिसतात. या स्थित्यंतराच्या पाठीमाग हा जो आकृती बनला आहे तो कोणता आहे? जातीच्या पायानं बनवून दिली आहे. काय आकृती बनत आहे? जातीचं संघटन बांधायचं, वर्गोन्नती प्राप्त करायची. आता दुसरा गुंत आहे, वर्गोन्नती प्राप्त केली तर वर्ग झाला तरी देखील तुम्हाला सामाजिक दर्जा नाही. मग वर्ग झाल्यावरती तुम्ही डॉक्टर जरी झाला तरी देखील तुम्हाला सामाजिक दर्जा नाही, सामाजिक श्रेष्ठता नाही. तुम्ही कराल काय? तुम्ही ब्राह्मणीकरण करण्याचा नादाला लागला. तुम्ही फार गमतीदार उदाहरण आहे. जांभेकर हे मुंबईमध्ये अधिनित झालेल्या ठिकाणचे पहिले विचारवंत आहेत. सुधारकांच्या मध्ये आपण पहिलं नाव होतो. त्यांनी आमच्याच परळीचा श्रीपद शेषाद्री नावाचा मुलगा होता, त्या मुलाचं धर्मांतर झाल्याची जी अफवा होती त्या अफवेच्या विरुद्ध जाऊन त्यांनी त्याला परत हिंदुधर्मात आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी त्यांनी सगळे उद्योग केले. त्याला मान्यता काशीने दिली होती. म्हणजे जांभेकरांनी असा प्रयत्न केला की त्यांनी काशीला पत्र पाठवलं, काशीच्या लोकांनी म्हणाले की हा याला तुम्ही जाते. नाशिकच्या ब्राह्मणांनी पत्र लिहिलं, हा जातीत घ्या. वाईच्या ब्राह्मणांनी पत्र दिलं, हा जातीत घ्या. आणि मुंबईचे ब्राह्मण म्हटले की नाही नाही हे स्वीकारणार नाही. पुण्याचे लोकांनी मानले तरी बरं. म्हणजे ज्याला शास्त्र म्हटलं जातं ते शास्त्राचं जे प्रमाण सांगणारे मठ होते त्या सगळ्या मठांकडे जाऊन जांभेकरांनी रदबदली करून ती मान्यता मिळवली. पण ते म्हटले असं काय करणं? याचा वृत्तांत जो आहे तो वृत्तांत हा कर्वे धुंडुकेश्वर कर्वे माहिती असेल त्यांच्या आत्मवृत्तामध्ये शेवटी त्यांचं जे गाव होतं त्या गावाला मुंबईच्या ब्राह्मणांनी पत्र पाठवलं आणि ते पत्र प्रामुख्यानं या घटनेसंबंधातलं होतं. त्या पत्राचा त्यांनी त्यांच्या पुरवणीमध्ये तुमच्यापैकी काही लोकांना माहिती असेल पुस्तकाच्या शेवटी अपेंडिक्स असतात तर त्याच्यामध्ये परिशिष्टांमध्ये हे पत्र लिहिलेलं आहे. आणि त्या पत्रात उल्लेख आहे की जेव्हा ही सभा जांभेकरांनी घेतली तेव्हा तिथं जे पाठारे प्रभू होते हे पाठारे प्रभू श्रीमंत झालेले. सगळ्यात ब्रिटिशांच्या सत्तेचा फायदा घेणाऱ्यांमध्ये सोनार होते आणि त्यामुळे जगन्नाथ शंकरशेठ जे होते ते देवेंद्र सोनार होते. हे सगळे जे सुधारक होते विशेषतः तुम्हाला कदाचित माहिती रखमाबाई या पाठारे प्रभू होते. किंबहुना जाम हे आपले तिघई दादो पांडुरंग यांचे बंधू भास्करराव पांडुरंग तर्खडकर हे पाठारे प्रभू होते. हे सगळे आधुनिक झाले, इंग्लिश शिक्षण शिकत असलेले लोक हे तिथं गेले आणि म्हटले तुम्ही असा अपेय पान आणि अभक्ष भक्षण करणाऱ्या लोकांच्या सहवासात राहिलेल्या मुलाला आपल्या जातीत घेणार म्हणून निर्भत्सना केली. पुढारलेल्या पाठारे प्रभूंनी केली. पण पुढारलेल्या पाठारे प्रभूंनी असं का करावं? कारण पुढारलेले पाठारे प्रभू जरी उन्नत झाले तरी त्यांना क्षत्रियत्वाचा किंवा एका अर्थानं म्हणाला तर द्विजाचा दर्जा नव्हता आणि आपण श्रेष्ठ आहोत यासाठी त्यांनी सगळ्यात जास्त काय केलं असं तर कर्मकांड सुरू केलं. आणि त्यांच्या घरामध्ये ब्राह्मण पुरोहित तिथं आलेले होते ते सगळे ह्यांचे आश्रित होते. त्या आश्रित असलेल्या ब्राह्मणांना हे म्हणाले की अरे तुम्ही कसले ब्राह्मण, तुम्ही जर अशा प्रकारे अपेय पान करणाऱ्या अभक्ष भक्षण करणाऱ्या माणसाला जातीत घेताय. त्यांनी पार्टी बघितली
आणि जांभेकरांची सगळी शिष्टाई विफल झाली. जांभेकरांना माफी मागावी लागली, प्रायचित्त घ्यावं लागलं. काय कळतं तुम्हाला? म्हणजे वर्ग बनल्यानं सुधारणा होण्याच्या ऐवजी कर्मकांडी तार्किकता जास्त एका अर्थानं धडमूळ झाली. आणि याचं दुसरं कारण आहे म्हटलं ना एपिस्टेमॉलॉजीचा मुद्दा. इथं महत्वाचा मुद्दा असा आहे की भारतात धर्मात जर बदल करायचे असतील तर शास्त्राला मध्यवर्तीत्व राहिलं पाहिजे हे वसाहतवादी ज्ञानमीमांसेनं स्वीकारलं सुद्धा. आणि तुम्हाला कुठलीही चर्चा स्त्रियांच्या सुधारणेविषयीची कोणतीही चर्चा ही शास्त्र धरूनच केली पाहिजे. थोर लोकहितवादी ते म्हणतात विवेका शिवाय दुसरा कोणताही निकष सुधारण्यासाठी मला अपाण्य. ते याच दबावापोटी नंतरच्या कालखंडातली शास्त्राची प्रमाण सांगत बसले. आणि याचा प्रभाव मोठा आहे. लता मणी यांनी याचा लेख लिहिला आहे, तो लेख फार महत्वाचा आहे. तो यासाठी की ब्रिटिश वसाहतवादाच्या या स्त्री सुधारणांच्या पोटामध्ये ब्राह्मणी धर्मशास्त्राचा पितृसत्तेचा विचार कसा जडून होतो हे त्यांनी सांगायचा प्रयत्न केला. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतोय की हा जो बदल घडतोय हे स्थित्यंतर घडतंय. या स्थित्यंतरामध्ये काही प्रमाणामध्ये बदल आहे आणि बदलाबरोबर सातत्य आहे. फुको सांगतोय त्याप्रमाणे पूर्ण रप्चर नाही. आपल्याला कुठंही पूर्ण रप्चरचं प्रमाण आढळत नाही. तुम्ही अगदी ताराबाई शिंद्यांचं स्त्री पुरुष तुलना नावाचं छोटस टेक्स्ट घेतलं तर त्याच्यामध्ये स्त्री हिंसेचे जे प्रकार आहेत ते प्रकार जसेच्या तसे 18व्या शतकात जसे आहेत तसेच 19व्या शतकात आहेत. मी कागदपत्रामध्ये स्त्रियांना पाठीवरती दडक्या लाकडानं डाग दिल्याची किंवा मारल्याची उदाहरणं वाचलेली आहे. आणि तेच उदाहरण तुम्हाला 19व्या शतकामध्ये ताराबाई शिंदे स्त्रियांच्या अत्याचाराबद्दल देताना दिसत. मग काय एपिस्टेमिक ब्रेक आहे? एपिस्टेमिक ब्रेक जो म्हटला जातो तो ब्रेक कुठनं आणला? निकोलस दर्शन. हे खरं आहे की काही प्रमाणामध्ये वसाहतवादी ज्ञान मीमांसेनं जातीला पितृसत्तेला समजून घेण्याचे नवे नवे आकृतीबद्ध जरूर दिले परंतु त्याचं सातत्य आहे आणि त्यावर गुंतागुंतीची वस्त्र नाही. तुम्हाला उदाहरण दोन तीन गोष्टी सांगतो. उदाहरण अनेक वेळेला तुम्हाला पटकन समजतात म्हणून सांगतो. वर्ग म्हणायचं म्हणजे काय करायचं? चिन्ह असलं पाहिजे का संस्कृती? मी प्राध्यापक आहे तर मी काय करायचो प्राध्यापक आहे सांगण्यासाठी? मला काही सल्ला देऊ का तुम्ही? मला घडलेलं उदाहरण सांग. आमचे व्हाईस चान्सलर होते नागनाथ पोतदार, ते मराठीच्या साहित्याच्या अभ्यासक होते आणि मराठी साहित्य शिकवता शिकवता मराठी या अस्मितेबरोबर त्यांचं व्यक्तित्व घडलं होतं आणि त्यामध्ये ते कधी कोट घालायचे नाही. व्हाईस चान्सलर झाले 2 महिन्यामध्ये त्यांनी कोट आठवतं. काय केलं त्यांनी? कोट घातला. व्हाईस चान्सलर आहे हे कसं कळणार लोकांना? हा मामला आहे. तुम्ही काय आहात हे सांगण्यासाठी तुम्ही चिन्ह वापरता, कल्चरल गोष्टी वापरता. या काय असतात? समजा असं गृहीत धरा की ब्रिटिशांच्या कालखंडामध्ये लोक शिक्षित झाले. बदलायचं म्हणजे काय बदलायचं? फार महत्वाचा मुद्दा. पहिला बदल जो आहे स्त्रियांशी जोडला. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुम्ही वर्ग बनला, तो वर्ग बनला तर तुम्ही तुमचे कपडे बदला ना? तुम्ही तुमचे कपडे बदला? बदलले. पण पुरुषांचे कपडे जास्त नाही बदलले, पुरुषांची प्रतिमा जास्त नाही बदलली. बदलायचा प्रयत्न केला स्त्रियांची आणि त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की तत्कालीन कारखंडामध्ये हे पाठारे प्रभू जे वर्गोन्नत झालेले होते त्यांनी आपण वर्गोन्नत झालेलो आहोत, आपण वर्गीयदृष्ट्या श्रेष्ठ आहोत
हे सांगण्यासाठी आपल्या घरातल्या स्त्रियांना इंग्रजी कपडे वापरायला हवे. स्टॉकिंग्स, स्टॉकिंग्स म्हणजे एक लांब लांब हातमोजे असतात, पायमोजे असतात, त्याला स्टॉकिंग्स म्हणतात. ते स्टॉकिंग्स आपल्या पत्नीला, बहिणीला किंवा अन्य स्त्रियांना घालायला दिली. हॅट दिली, पर्स दिली. पर्स तत्कालीन कालखंडामध्ये मला माहिती आहे की माझी आजी कलवटीला आणि ती छोटी पिशवी असायची, ती पिशवीतला काय चंची म्हणायची, ते चंचीला ती सगळे बांधायची, चंचीच असायची. पर्स हे नव मॉडर्न चिन्ह जे आहे ते तत्कालीन कालखंडातल्या पाठारे प्रभू स्त्रियांच्या हातात दिसायला लागलं. आणि तुम्हाला गंभीरदार गोष्ट सांगतो, मायावतीचा जो पुतळा आहे लखनौ मधला, तिच्या हातात पर्स आहे. वर्ग बनण्याची खून स्त्रियांच्या मार्फत सांगण्याचा प्रयत्न झाला, कारण जाती श्रेष्ठता सांगण्यासाठी सुद्धा स्त्रिया साठी आम्ही शांडो कोळी आहोत. आमच्या घरातल्या स्त्रीच नखाच सुद्धा तुम्हाला दर्शन होणार नाही असे पडदे आम्ही वापरतो. हे चिन्ह आहे आम्ही उच्च कुलीन आहोत. याचं कुलीनता सांगण्यासाठी, जातीय कुलीनता सांगण्यासाठी जे चिन्ह वापरलं गेलं, तेच वर्गीयसाठी वापरलं गेलं हे सांगायचा प्रयत्न करतो. वर्गाचं सांगितलं पाहिजे ना, सांगितलंच पाहिजे. तत्कालीन कालखंडामध्ये स्त्रियांना, ब्राह्मण स्त्रियांना मुलींना सायकल शिकवली आणि सायकलवरची मुलगी, आता हे तुम्हाला लक्षात येणार नाही, सायकलवरची मुलगी हे वर्गीय उन्नतीचं चिन्ह बनलं. इकडं नागपूरला मोठे दलित नेते बनसोडे, किसन फाबोजी बनसोडे यांनी दलित मुलींना सायकल चालण्याचे वर्ग चालले. याचे आणखीन एक प्रमाण समजून घ्या. पेरुमल समितीचा एक अहवाल आहे, 1960 अहवाल आहे, आणि हा दलित अत्याचाराच्या बद्दलचा अहवाल आहे, दलित अत्याचाराबद्दलचा अहवाल. आणि त्या अहवालामध्ये दलितांवरती अत्याचार केले याचे जे काही उदाहरण आहेत त्याच्यामध्ये सायकलवरती दलित चालले म्हणून अत्याचार केले याचे उदाहरण आहे. आता मी दुसरा संदर्भ सांगतो त्याला त्याच्याशी जोडणार. दलित स्त्रियांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या संबंधामध्ये गाणी लिहिली आणि त्या गाण्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर विमानातून नाही, मोटार मधन नाही, म्हणजे कार मधन नाही, सायकल वरन जात आहे. कळतो का मुद्दा? दलितांच्या लढ्याच प्रतीक की आम्ही सुद्धा मनुष्य आहोत, आम्ही सुद्धा सायकल वरन जाणार. आणि दलित कसे सायकल वरन जातात म्हणून त्यांच्यावर अत्याचार होते म्हणून तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी कधीच सायकल चालवलं कोणी पाहिलेलं नाही. बाबासाहेबांना नंतरच्या उतारवयात त्यांना सायकलवरती दलित स्त्रियांनी बसवलं. तुम्हाला जर लक्षात आलं की हे जे काही सांस्कृतिक व्यवहार असतात त्या आत्मकल्पनेच्या चौकटीमध्ये व्यक्त होत असतात आणि त्यामुळं इतिहासामधले नायक राष्ट्रीय चळवळ असो, त्याचबरोबर ती जाती चळवळी असो, शेतकऱ्यांची चळवळ असो, कामगार चळवळ असो, या सर्व एका अर्थानं लढ्यांच्या पाठीमागं चिन्ह महत्वाचे असतात, संस्कृती व्यवहार महत्वाचे असतात आणि या संस्कृती व्यवहारांना समजून घेणं खूप आवश्यक असतं. एकच उदाहरण देतो, शेतकरी आंदोलनाचं उदाहरण देतो. कल्चरल मिलूज सगळ्या बदलांमध्ये कसे महत्वाचे असतात हे समजण्यासाठी उदाहरण देतो. 1875 मध्ये दख्खनचा दंगा झाला. या दख्खनच्या दंग्याच्या संबंधातलं एक कथन जे आहे ते कथन हार्डीमननं त्याच्या अकाउंटमध्ये दिलेलं आहे. त्याच्यामध्ये एक सैन्यामधून परत आलेला, सेवा घेऊन परत आलेला एक तरुण जो होता, त्या तरुणानं आपल्या मित्राला घेऊन सावकाराला विनंती केली की याला कर्जातून सूट द्या. तेव्हा सावकार म्हणाला, कर्ज फेडता येत नसेल तर बायको विक. आणि मग हा तरुण जो आहे, हा तरुण हा 12 गावात फिरला आणि ही घटना सांगितली.
आणि सगळे 12 गावचे सगळे जे शेतकरी आहेत ते शेतकरी या पारनेरच्या या सावकाराच्या घरासमोर आले आणि त्याच्या घरातले सगळे जे कागदपत्र आहेत ते कागदपत्र बाहेरून जाळून टाकले. त्यांनी त्याला कोणती हानी केली नाही, त्यांनी फक्त आणि फक्त त्यांच्या कागदपत्राची होळी केली. दुसरी गोष्ट तुम्हाला सांग, हार्डीमनच्या पुस्तकामध्ये गुजरातच्या भागामध्ये आदिवासींनी केलेला एक दंग्याचं उदाहरण दिले. हे सगळे आदिवासी जे आहेत ते आदिवासी वारली डांग भागातले आदिवासी जे आहेत ते आदिवासी आले, सगळ्या सावकारांना त्यांनी बाजारात आणलं आणि बाजारात आणून त्यांच्या त्यांच्या डोक्यावरती त्यांनी भोपळे ठेवले आणि त्या सगळ्या भोपळ्यांवरती त्यांनी बाणाने प्रहार केला. सगळ्यांना त्यांनी बाण मारले आणि त्यांना सोडले. हे घडलेली घटना आहे आणि ही शेतकऱ्यांची आहे, आदिवासी शेतकऱ्यांच्या बंडाची घटना आहे. तुम्हाला मी घटना सांगितली, दुसरी घटना सांगितली, असं का केलं? तर त्यांच्या दृष्टिकोनातून हे जे सावकार आहेत ह्या सावकारांचा व्यापार, या सावकारांचा एकंदरीत धन हे दुष्काळाच्या काळात वाढत. दुष्काळाच्या काळामध्ये सगळ्यात जास्त लाभान्वित सावकार होतात आणि त्यामुळे दुष्काळ दुष्काळ आणण्यामाग या लोकांची काळी जादू आहे आणि ती काळी जादू नष्ट करण्यासाठी म्हणून त्या आदिवासींनी त्यांच्या डोक्यावरती भोपळे ठेवून ते फोडले. मी काय सांगतो तुम्हाला, शेतकरी आदिवासी बंडांच्या चिन्ह संहिता सांगतो आणि या चिन्ह संहिता या आत्मरूपाला प्रगट करणार. स्त्रियांची बंड असोत, आदिवासींची बंड असोत, शेतकऱ्यांची बंड असोत, कामगारांची बंड असोत, दलितांची बंड असोत, याच्यामध्ये एक सांस्कृतिक पातळीवरचा उलटफेर असतो आणि या उलटफेरांमधूनच प्रतिकाराची संपूर्ण जडणघडण होत असते. एक महत्वाचा जो ग्रंथ आहे जो यांनी दिलेला आहे तो तुम्ही सगळ्यांनी वाचावा, रणजित गुहांचा एलिमेंटरी ऍस्पेक्ट ऑफ पीस अँड रिझन्स नावाचा ग्रंथ आहे. त्याच्यामध्ये हे प्रामुख्याने कल्चरल डायमेन्शनच आहे. प्रामुख्यानं जे विधान गायत्री चक्रवर्ती स्पिवाक यांनी केलेलं आहे की ही जी चिन्हसंहिता आहे ती चिन्हसंहिता याच्यातला उलटफेर बंडाकडे घेऊन जातो असं त्यांनी म्हटलं आहे. चिन्हसंहितेचा उलटफेर बंडाकडे घेऊन जातो असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि तेच तुम्हाला प्रामुख्याने या सर्व बंडांमध्ये दिसेल. ही बंड जी आहे ती बंड इतिहासाला बदलणारी बंड आहेत आणि त्यामुळे आपण हे नीट समजून घेणं गरजेचं आहे की इतिहासातल्या या सर्व स्थित्यंतरांमध्ये आत्मतत्वाचं जो सूत्र आहे ते सूत्र बदलत जातं आणि ते बदलाच्या पाठीमाग पारंपरिक व्यवस्था आणि नवीन ज्ञान व्यवस्था यांचा एक मेल असतो. त्यातून 19व्या शतकातलं स्थित्यंतर हे साकारलेलं आहे. त्यामुळे मी एक शोध निबंध सादर करायच्या ऐवजी मी तुम्हाला एक सूत्र देण्याचा प्रयत्न केला. तुमचे विषय वेगवेगळे असतील आणि तुम्हाला मी सांगेन की सिद्धांत तुम्हाला आज सर्वांना मी सांगेन की छोटे छोटे विषय जेव्हा घेता तेव्हा तुमच्या एकंदरीतच मांडणीमध्ये कोणत्या प्रकारे एक्सप्लेनेशनच्या फ्रेम नसतात, अँडिसिनच्या फ्रेम नसतात. हे सगळे सत्तासंबंध असतात, त्या सत्तासंबंधाचे एक्समेट्रिक फ्रेम तुमच्या समोर आहे. उदाहरणार्थ हेजेमनी ही ग्रामजीची कल्पना ही तुम्हाला सगळ्या एका अर्थानं आत्मकल्पनांच्या सत्तासंबंधाचा तड लावण्यासाठी ती ओळखून काढण्यासाठी उपयोगी पडू शकते. तुम्ही ती घेतली पाहिजे. तुम्ही वस्त्रांचा अभ्यास करताय तर वस्त्रांचा अभ्यास सत्ता कल्पनेशिवाय शक्य नाही. तुम्ही अभ्यास करता स्त्रियांच्या वस्त्रांचा किंवा मध्ययुगीन कालखंडामध्ये 18 शतकातल्या ज्वेलरी, त्या ज्वेलरीचा अभ्यास तुम्हाला सत्ता संबंधाशिवाय शक्य नाही. आणि या सत्ता संबंधांना समजून घेणारे जे प्रामुख्याने कल्चरल सिद्धांत आहेत ते नव्या विशेष करून जे लिंग्विस्टिक वळण आलेलं आहे त्याला उत्तर आधुनिकता असं म्हटलं जातं. त्याच्याविषयी माझा खास एका अर्थानं म्हणाल तर काही मतभेद आहेत पण तरी देखील या विशेषतः फुको लका देरिदा या नव्या अभ्यासकांचं एक मूल आहे आणि ते तुम्ही समजून घ्यावं.
तुमच्या तुमच्या अभ्यासामध्ये तुमच्या तुमच्या एकंदरीत शोधांमध्ये तुम्ही या गोष्टींना घ्यावं. तफशिलाच्या अनेक गोष्टी आहेत, कारण या विषयावरती मी इतकं लिहिलेलं आहे की ते तुम्हाला परत सांगावं असं मला वाटलं नाही. प्रामुख्यानं एक सिद्धांतिक बदलाची चौकट आत्मकल्पनेला धरून जी 19व्या शतकात घडते त्याचं विवेचनच करावं एवढीच माझी एक भूमिका राहिली. माझं विवेचन तुम्ही शांत चित्तानं ऐकून घेतलं, त्याबद्दल तुमचे आभार मानतो. आणि मला सतत मनोहर आणि मसाला सर आणि सगळेच कॉलेज प्रेम दाखवतात, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. स्त्रियांनी गंध लावला,